एन इंटीरियर डिजाइनर बाय वोकेशन, परम पूज्य योगी अमरनाथ जी सडनली डेवलप अ क्वेस्ट फॉर इटर्नल पीस एंड जॉय एंड मूव्ड टू हिमालयस। आफ्टर स्पेंडिंग अ कंसिडरेबल टाइम इन हिमालयस, ही रिटर्न टू मुंबई एंड स्टार्टेड मोटिवेटिंग पीपल इन द प्रैक्टिस ऑफ जीरो मेडिटेशन। हिज टीचिंग्स आर मोस्टली रिलेटेड टू इनर पीस, सेवा दैट इज सर्विस फॉर द नीडी एंड स्पिरिचुअलिज्म। लेट अस इंबाइब फ्रॉम अ लेजेंडरी स्पिरिचुअल गुरु, परम पूज्य योगी अमरनाथ जी। पाश्चात्य तत्वज्ञ इमॅन्युएल कांट हे संध्याकाळी इव्हनिंग वॉकला जायचे। एकदा ते इव्हनिंग वॉकला गेले होते, संध्याकाळी ही यूज टू गो फॉर इव्हनिंग वॉक इमॅन्युएल कांट। गावचा एक छोटासा मुलगा आला आणि म्हणाला, सर उद्या माझ्या शाळेची पिकनिक आहे, मला कॅमेरा हवा आहे, मला तुम्ही कॅमेरा द्याल का? मी तुमच्या घरी गेलो होतो, तुमच्या नोकराने मला सांगितलं कॅमेरा मिळणार नाही तुला, सर तुला कॅमेरा देणार नाहीत, तुला कॅमेरा कोणत्याही परिस्थितीत मिळणार नाही। इमॅन्युएल कांट म्हणाले, हे सांगणारा हा नोकर कोण आहे? तो असं कसं म्हणू शकला आणि का म्हणाला? कॅमेरा माझा, देणारा मी, हु इज दिस सर्वंट टू टेल यू नो फॉर द कॅमेरा? चल माझ्याबरोबर घरी चल। आणि त्याला घरी आणलं। घरी आणल्याबरोबर नोकराला म्हणाले, हु द हेल यू आर टू से नो ऑन माय बिहाफ, तू कोण आहेस, तू का नाही म्हणालास? हे लेकरू कॅमेरा मागायला आलं, देणारा मी, कॅमेरा माझा, तू कशाच्या जोरावर म्हणालास कॅमेरा मिळणार नाही, हा हक्क तुला कोणी दिला? त्या लेकराला बरं वाटलं, म्हणजे आता कॅमेरा मिळणार। परत त्या मुलाला विचारलं, बाळ तूच सांग, हे योग्य आहे का? कॅमेरा माझा असताना माझ्या नोकराने माझ्या पश्चात असं म्हणावं, तुला कॅमेरा मिळणार नाही, इज इट राईट? हे योग्य आहे का? तो म्हणाला, नाही सर, हे बरोबर आहे, हे योग्य नाही आहे। मग असं कसा तू म्हणू शकतोस? देणं न देणं पूर्णता माझ्या हातात आहे, हे म्हणण्याचा तुला अधिकार नसताना तू अधिकाराची पायमल्ली केली आहेस। एक कॅमेरा तो काय, किरकोळ वस्तू, किरकोळ गोष्ट। आणि गावातला एक मुलगा शाळेच्या पिकनिकसाठी चालला आहे, त्याला नाही म्हणायचं का? नाही म्हणायचं, कॅमेरा त्याला दिलाच पाहिजे। परत ते मुलाच्या आशा पल्लवीत झाल्या, बस आता कॅमेरा हातात फक्त पडायचा अवकाश, कॅमेरा मिळणार आहे। असं 5-10 मिनटं नोकराला बोलल्यानंतर त्या मुलाकडे वळून इमॅन्युएल कांट म्हणाले, बाळा माझ्याकडे कॅमेराच नाही आहे, माझ्याकडे कॅमेराच नाही आहे। इथे इमॅन्युएल कांट म्हणजे तुमचं मन आहे। मन तुम्हाला भ्रमित करतं, आशेच्या मागे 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 धावायला लावतं, कधीच ते आशा पूर्ण होत नाहीत, तरी तुम्ही धावत राहता का? आज आशा पूर्ण नाही झाली, उद्या होईल, उद्या नाही झाली, परवा होईल, तेरवा होईल, तुमची ससे होलपट चालूच आणि चालूच राहते। हा मनाचा खेळ आहे, हा मनाचा स्वभाव विशेष आहे। जोपर्यंत मन म्हणजे काय आपण जाणून घेत नाही, तोपर्यंत पुढचा सारा प्रवास व्यर्थ ठरतो, निरर्थक ठरतो। आपल्याला मनाच्या सुप्त शक्ती जाणून घ्यायच्या आहेत, त्याच्या आधी मन म्हणजे काय हे जाणून घेणं अपरिहार्य आहे।
आधी मन म्हणजे काय, मनाचे गुणविशेष काय, दोन तीन मग मनाची सुप्त शक्ती काय आहे आणि ती कशी ओळखावी, आणि मग त्या सुप्त शक्ती जागृत झाल्यावर मनशांती कशी मिळवावी. आज सगळ्या जगाला जर कशाचा शोध असेल, अगदी सगळ्यांना, KG मध्ये जाणाऱ्या लहान मुलापासून तर निवृत्त प्राध्यापकापर्यंत, वैज्ञानिकापर्यंत, सगळ्यांना जर कशाचा शोध असेल तर फक्त आणि फक्त शांतीचा. फक्त शांती हवी आहे आणि तीच नेमकी दुर्मिळ आहे. वैज्ञानिक दृष्टीने जेव्हा आपण मन जाणून घेतो तर मन म्हणजे काय, मानवी मेंदूतील विद्युत संकेत, इलेक्ट्रिकल सिग्नल्स आणि विविध रसायनं यांची क्रिया प्रतिक्रिया यांचा एकत्रित परिणाम असं वैज्ञानिक सांगतात. हे म्हणजे मानवी मन आहे. पण आता खरं सांगू, विशेष काही बोध होत नाही. या व्याख्या आहेत, दीज आर वर्ड्स, दीज आर डेफिनेशन्स, हाऊ दे आर गोइंग टू हेल्प यू इन युअर डे टू डे लाईफ, त्याचा रिलेव्हन्स कुठे कसा मांडायचा. व्याख्या खूप आहेत, ग्रंथ भरलेले आहेत. मग मनाला जर तत्वज्ञानाच्या दृष्टीने, अध्यात्माच्या दृष्टीने जाणून घ्यायचं असेल काही गुणविशेष, तर काय गुणविशेष आहेत. मी थोडक्यात काही गुणविशेष सांगतो. मनाचं वर्णन करणं अत्यंत कठीण आहे, मनाला ओळखणं अशक्य नाही पण निश्चित कठीण आहे. पहिला विशेष आहे बदल किंवा परिवर्तनास नाखुश, अगेन्स्ट एनी चेंज, अँड चेंज इज लॉ ऑफ नेचर. दुसरा विशेष आहे मन कायम खंडित असतं, विभाजित असतं, एकत्रित नसतं. जीवनशक्तीला वेगवेगळ्या रूपात मन विभागून कार्य करीत असतं आणि मग मन हळूच त्याला नावं देतं. बौद्धिक ऊर्जा, भावनिक ऊर्जा, कामविषयक ऊर्जा, क्रोधविषयक ऊर्जा, ही लेबल्स आहेत. पण समग्र शक्ती मन एकत्रित वापरू इच्छित नाही. ॲट अ टाईम, इन टोटॅलिटी, माइंड नेवर युजेस इट्स पॉवर, ऑलवेज डिवाइडेड, खंडित. आता मला तुम्ही सांगा, तुम्हाला स्नानासाठी दोन बादल्या पाणी हवंय, दोन बादल्या बस झालं. पुण्यातली थंडी आहे, तुम्ही म्हटलं मला दोन बादल्या गरम पाणी बस झालं. मी तुम्हाला स्नानाची सोय केली, पाणी ठेवलं आहे, तुम्ही बाथरूममध्ये गेलेत, तुम्ही मला विचारलं पाणी कुठे आहे, इथे भांडी आहेत. मी काय केलं, छोट्या छोट्या प्याल्यात, तपेलीत, चमच्यात पाणी ठेवलं आणि तुम्हाला म्हटलं स्नान करा. तुम्ही स्नान करू शकाल का? मोजून पाहिलं तर पाणी नेमकं तेवढंच आहे, दोन बादल्या. पण मी काय केलं, छोट्या छोट्या कटोऱ्यात, पेल्यात, वाटीत, चमच्यात विभागून ठेवलं. तुम्हाला स्नान करता येईल का? नाही शक्य. ते विभागलं गेलं, मनाची शक्ती विभागली गेली, ती वापरता येत नाही, येणार नाही, खंडित झाली. तीच शक्ती एकत्रित केली, तेच पाणी दोन बादल्यात भरून ठेवलं, तुम्ही आनंदात स्नान करू शकाल. नेहमी शक्ती मन खंडित करतं, ऊर्जा सतत खंडित करतं. तिसरा मनाचा गुण आहे बचावासाठी सर्व प्रकारच्या चाली खेळतं. मन चालबाज आहे, धोकेबाज आहे, पण वेळीच आक्रमक होतं. विवेकानंदांनी मनाचं वर्णन दोन वाक्यात केलं आहे. मन कसं आहे, माकडासारखं आहे. हे स्वामी विवेकानंदांचे शब्द आहेत. माकडासारखं आहे, किती चंचल आहे. नुसतं माकड नाही, आधीच माकड, त्यात ते दारू प्यायलं आहे, त्याच्यात त्याला विंचू चावलं आहे आणि त्याच्यात त्याच्या मानगुटीवर भूत बसलं आहे. मग ते कसं वागेल, इतकं चंचल मानवी मन आहे. हे त्या महात्म्याचे शब्द आहेत. चौथा मनाचा गुण आहे सतत इतरांचा न्यायनिवाडा करायचा पण स्वतःबद्दल मात्र पक्षपाती राहायचं, जजमेंटल ॲटिट्यूड.
सतत न्यायाधीश, जजमेंटल ॲटिट्यूड आणि सतत अनअपॉइंटेड ऑडिटर ऑफ अदर्स कर्मा, दुसऱ्यांच्या कर्माचं सतत विश्लेषण, स्वतःच्या कर्माचं नाही, स्वतःविषयी धड निबंध लिहिता येणार नाही पण इतरांविषयी प्रबंध लिहिता येईल एवढा डेटा आहे, हे आपलं मन आहे. पाचवा गुण आहे आणि तो आपल्याला प्रकर्षाने जाणवेल, पूर्व संस्काराचा प्रचंड पगडा आहे मनावर, प्रचंड पगडा, कायम आग्रही आणि ताठर, रिजिड, ऑलवेज रिजिड, आणि आपल्या मतांना चिकटून राहणार. सहावा गुण आहे ब्लेम गेम, इतरांना दोष, स्वतः कधीही दोष घ्यायचा नाही, असो अथवा नसो. सातवा गुण आहे सदैव सुरक्षिततेच्या शोधात, ऑलवेज फील्स इनसिक्युअर्ड, ऑलवेज, परिस्थिती कशी असो, मन कसं, असुरक्षित, भांबावलेलं, द्विधा, का, कारण काहीच नाहीत, कारण असोत नसोत, परिस्थिती असो नसो, कायम असुरक्षित. अज्ञात अनिश्चित प्रांतात जायला अस्वस्थ होतं आणि अध्यात्म म्हणजे अज्ञात प्रांतात उडी मन घेऊ इच्छित नाही. आठवा गुण आहे अकारण क्षुद्र गोष्टीत रस घेणं, कळतं आहे पण त्यात रस घेणं आणि स्वकेंद्रित राहणं. आणि नववा शेवटचा गुण आहे, तो थोडासा आपल्याला अनोळखी वाटेल, प्रयोग करून पहा, नीरव शांतता आणि निर्विचार स्थिती, असह्य वाटणार, हा नववा गुण आहे. हे नऊ गुण मी सांगितले, त्यातला नववा गुण आपल्याला प्रयोग करून जाणून घ्यावा लागेल. शांतता मनाला सहन होत नाही, हवीशी वाटते पण नीरव शांतते अस्वस्थ होतं. पिन ड्रॉप सायलेन्स, माइंड कांट टॉलरेट फॉर अ लॉंगर टाइम, कारण आपल्याला सतत विचारांच्या आणि आवाजाच्या कोलाहलात राहायची सवय झाली आहे, जन्मोजन्मीची ती सवय आहे, असह्य होतं.